वस्तुस्थितीचं ज्ञान निर्माण होत नाही. वस्तुस्थितीने खरी असेल काय आहे, खरी हो खरी माहिती काय आहे, वास्तविक कोणाचं आणि कशाचं आहे, त्याला कशा वस्तू आहे का? You see, this is the statement of truth. This is actual the fact that exists. Whatever, whosoever lives in that, and whatever he does, can that ego challenge the truth that is existing today, that exists forever? The truth cannot be challenged by any one individual. तेव्हा तर याची उणीव येते आहे. सगळंच काही आहे व्यक्ती अनुरेणू सर्व सिद्धांत पवित्र करावं याची उणीव आहे. पण त्याच्या जात आणि स्वभाव तुला लक्षात दिले तर गोष्टी अवतार घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये काय बदल करू शकणार. Sometimes a great wave sweeps on me, and I feel that everything I should make pure. But when I try to attend to it, I know that nothing can be done to change the fundamental truth. जीवाच्या जीवानं खाऊन निर्वाह करायचा. जे निर्माण होते ते खाणारे खाते आणि खाणारे बनते. जे काही निर्माण होते ते खाते खाणारे आणि खाते बनते. ते खाणंही संपते आणि खाणारे कुठे अदृश्य होते. You see, there is a Sanskrit Subhashita, wise word, that one life is the food for another life. So, when I see that a consciousness comes into being, and that consciousness becomes the eater as well as the food of existence, food of truth. It becomes the eater as well as the food itself. So, how is it going to be changed? And both perish into nothingness. वनस्पती जीवनात गवत पाणी तृण अनेक नाना प्रकारच्या वनस्पती. त्या वनस्पतीच्या रसात जाणीव कोणाला तरी जाणवते आणि त्याच वनस्पतीचा रस त्याला रसाला अन्न म्हणून त्याच्यावर निर्वाह होतो. वनस्पतीचा रस त्या रसातला आपण असलेला गुण त्या वनस्पतीच्या रसामध्ये आपण असल्याचा आपण असल्याचे दर्शविते असा गुण कोणाला ते कळत होते आणि त्याला कोणाला अनुभव येत होता क्षणभर का काही अधिक त्याचं फक्त. You see, what is happening here is, out of this foliage about the grass and vegetables, you see the essence is eaten, some another consciousness appears through that, and that consciousness also disappears. Consciousness is the essence of the food that has been digested. And along with the food, the consciousness also disappears. या थोडक्यात काळात जय गुरु करता करता हजारो ग्रंथ पसरलेले आहेत. आम्ही काय म्हणतो त्याचे
हजारो ग्रंथ पसरलेले आहेत. त्याच्याने काही वाटणे शक्य होते, वाटत होते. परंतु ते पूर्णत्वाकडे दृष्टी लावल्यानंतर कोणत्याही प्रकारचा अभिप्राय किंवा ज्ञान आणि ज्ञानाचा अभिमान शिल्लक आहे. त्याला कोणी विचारत नाही. You see, whatever limited span of life, while turning within, saying Jai Guru, whatever came out as thoughts have filled thousands of books. But once the attention is fixed on the substratum of all these thoughts and consciousness, there is nothing left. व्यवहार चालतो आणि व्यवहाराचा अनुभव घेत असतो. काय आकार अवलंबून आहे. काय आकाराची अन्नाच्या रसावर स्वादावर अवलंबून आहे, प्राणावर अवलंबून आहे. याच्याकडे जर दृष्टी लावली तर हे सगळं खरं आहे. परंतु अन्न आहे ते पंचभूतातून वाहून आलेल्या रसाचा गुण आहे. आणि त्याच्यामध्ये प्राणी मात्राला रसज्ञता आपण असल्याची भास होते. आणि आपण असल्याची रसज्ञता त्याला आवडते. आणि ती टिकवून ठेवण्याकरता, सांभाळण्याकरता, निगा राखण्याकरता नाना व्यवसाय करावे लागतात. मी करतो तरी पण रसज्ञता पंचभूती प्रवाहातून वाहत असणारी ज्याला न विचारता वाहून जातो. The consciousness that has come out of these 5 elements, that has flown out of these 5 elements through the body which is busy in the daily work, this consciousness is the quality of beingness, the knowledge that I am, and that taste of beingness will certainly get annihilated, perished along with that essence of all the 5 elements. आता आणखी लांब लचक आढावा घेता येता ज्याच्यात ती वेद चिंती, वेद शुक तिच्याकडून ऐकल्यामुळे त्याचा विचार करताना किती वेळ ब्रह्मांड प्रलय झालेलं. वेदशुद्धीची बातमी आम्ही न जाणे. पण तेवढे प्रलय होऊन सुद्धा मी कोण नाही म्हण असा माझा अनुभव आहे. मी कोणी नाही काही नाही असा असणारा माझा अनुभव आहे. पण त्या भयंकर ज्वालाने विश्वलय झाला, ब्रह्मांड प्रलय. त्या बदलाने ते जाळ नंतर तो रुद्र सुद्धा अदृश्य झाला. इत्यादी महाभयंकर गोष्टी वेगळ्या ऐकवलं आहे. माझ्या स्वतःच्या कानीमानी ध्यानी नाही. असे अनंत ब्रह्मांडात प्रलय होऊन सुद्धा मला सुखदुःखाचा क्षय झाला नाही. एवढं मी सदा हयात सत्य नित्य असलेलं आहे. पण मला काय म्हणावं नाव देता येत नाही.
You see आमची how सर्व नावे मनाला आली ती अक्षर ऐकवली आहेत ती अक्षर त्याने मरेपर्यंत मीच आहे म्हणायचं सगळं खोट आहे. जन्मभर सह्या करतात खोटी सही खोटी सही कारण ती अक्षर करता आहे का कोणी नाही. बरं स्वतःचा नाव स्वतः शोध करून लावावा तर तेही त्याला मिळत नाही. एवढे ब्रह्मांड प्रलय होऊन सुद्धा मी हयात का राहिलो कसा राहिलो हे पण काय कळत नाही. कोण राहिलो you see, I have realized that I am living even when several dissolutions of Brahma, several cosmos have come into existence, have been dissolved by Rudra and have burnt up. Rudra has burnt up according to the knowledge of Vedas and Shrutis. All this I know, I see, and I understand. Yet I know that I was always, ever, and abiding. I do not understand what name I should give that myself. But it is true that I have been a witness to all these dissolutions, evolutions and involutions. या गोष्टीचा विचार करता करता जगातील कोणत्या प्रकारावर अवधान ठेवणे अयोग्य आहे. While I have been thinking in those terms, it is not fair to attend to any worldly thing. सुरुवात कोणत्या शब्दावर झालेली आहे की आता लोकांना आपण काय सांगावं सांगायला आवडत या शब्दावर सुरुवात आहे. विश्वजनाला आपण काहीतरी सांगावं इतकं सांगितलं गेलं आणि हजारो ग्रंथ पसरलेले आहेत परंतु आता काही सांगावं आवडत नाही. तर याचा स्वभाव काय बदलणं शक्य नाही. याचं अस्तित्व नष्ट होतं. अनंत फळे झाले जगाचे तर याचं बाळ वाकडा झालं. तुझ्याकडे काय पडावा मला चुक कळलं तुझ्या हयात आहे. You see, that is his feeling. Feeling is a misnomer, really. He is. That's all. How many evolutions, involutions have come. Whatever happens to you, I am here. That is what he is. Ever present. माझ्यासारखा जुना जमान्याचा आणि जुनात पण राहणारा अन्य कोणी मला दिसला पण नाही. शोधतो आहे पण दिसत नाही. जुन्या जमान्याचा आणि जुनात I have never, पण राहणारा अन्य कोणी मला दिसत. I have never met anyone who is as ancient as I am and behaves in that ancient fashion. What to do? I am alone like this. अव्यवसायी व्यवसाय करणाऱ्या या चैतन्याला कोणी सहज येऊ शकत नाही. अव्यवसायी या चैतन्याला कोणी सहज येऊ शकत नाही. पुष्कळ आले आणि गेले. पुष्कळाने त्याला काय समजवलं त्याला समजवण्याकरता आपली आवृत्ती त्याच्यात दिली. हे ब्रह्मा आहे विष्णू आहे अंपती त्याच्यात आवृत्ती दिली तरी पण या एकदम चैतन्याचा स्वभाव काही बदलत. You see, this cosmic beingness has not been challenged at all. How many people came and made sacrifice of themselves here. Yet, this existence, E capital, has not been challenged.
पण कोणी आला, कोणी चुकली केलेली भेटाय, काय सांगू, काय चिंता करू नको. शब्दावर विश्वास ठेव, कधी तू मरणार नाही. आणि जिवंत या अर्थाने राहणं शक्य नाही. जिवंत आहे या अर्थाने, जो तुला जिवंतपणाचा काय अर्थ लागतोय त्याप्रमाणे राहणं शक्य नाही. मरणार कधी नाही. एकच कर, आपली काळजी घेतो तशी दुसऱ्याची घे, स्वतःची काळजी घेतो तशी दुसऱ्याची घे. आणि यथार्थ व्यवहार कर. चिंता करू नको, मरणाचं भय मानू नको. नको परमार्थ, नको प्रपंच, कोणाची काळजी घेऊ नको. You see, somebody worried, anxious comes to me, I would tell him that you are immortal, no, you are not going to die, but you will not live as the meaning that you attach to living, that way you are not going to live. You have only to do one thing, care for others as much as you care for yourself, and behave as if they are all yours, and that is all that you can do. Nobody can live in the meaning which you attach to life there. And after all that this you do, there is no necessity of either following the worldly path or going the Paramartha path. Everything is the same. तेव्हा तुला साधू संत महात्मे पडली एकाचे हे समजूया. तरी पण तेव्हापासून तेव्हापर्यंत जायचं. अधिक आहे अधिक, जदी के जदी, अधिक आहे अधिक, जदी के जदी, अधिक जदी. Who, whatever sadhus and mahatmas will come here, they will be from this point of time to that point of time, just now, but they will not be eternal. चुनावणी हळद मिळाल्यानंतर लाल रंगाचा गणपती तयार होतो. तेव्हा काय म्हणते, हा लाल आहे. आता त्याला मोक्ष कुठे मिळणार? आणि त्याला मोक्षाची गरज आहे का? पण त्याच्यातून हळदीचा कण, तिळाचा कण वेगळा झाला. त्या गणपती आहे कुठे? चंद्र लाल जेव्हा अच्छा हा लालबाई आहे कुठे? हा कुठे जाणार? काय त्याला गरज आहे? असं तुझ्या हातावर, त्या हातावर आहे सगळं. पण तू एकाग्रता कर. ते अग्र सोडू नको. अखिल जगाचं अग्र म्हणून तू असल्याचे तुझ्या ध्यानात आहे. ते तू असल्याचे ज्ञान हे मुलाग्र आहे तुझ्या अनुभव. ते जर तू सोडला जर तुला कळलं तर आम्ही म्हणतो अर्थ तुला सोपा झाला. You see, when you mix turmeric and lime, it becomes red. And that red, you can make a Ganpati out of it. But that Ganpati cannot and does not want any moksha. You must separate. If it is separated, the turmeric and lime, you see a particle, that you have to realize that you are of that dimension and think of that which is the center of the cosmos. Don't leave your attention in any way from that knowledge of beingness, I am. आज कृष्णमूर्ती बोलली हेच करताय एवढंच नाही. आज कोट्यामध्ये अवतार त्यांनी घेतलेले आहेत.
पण तो होता तेवढ्या वेळा पुरता, पुढे माझं काय असे श्रम किंवा तत्व करून सुद्धा अकळतेपणाने कळतेपणाचा विलास भोगणारे चेतन, अकळतेपणे असलेले कळतेपणाने नाना विलास भोगणारे चेतन, त्याच्यामध्ये गोडी काही ती ज्ञानी आहे आणि मग ते होते. Krishnamurti, whatever he is today, he has also taken many lives before, but those lives were limited only for that particular period. And all these beingnesses have appeared on ignorance, and the whole consciousness is enjoying consciousness through ignorance, which has come out of ignorance. But if you leave off the pride of that, the ego of that knowledge, consciousness, which you have got through ignorance, then everything is clear. आज तो वानप्रस्थ व्रतासारखा राहिला आहे. घरदार नाही, बायका पोरत काही नाही. कृष्णमूर्ती आज कृष्णमूर्ती भगवान श्रीकृष्ण नाव रूपाने खूप खेळ केले तो था. तरी पण काही बदल झालेला नाही. हे कृष्ण स्वरूप आहे, उज्ज्वल आहे. कृष्ण देखून सर्व तुझं अज्ञान आहे. You see, Krishnamurti, he himself was that Sri Krishna. And Krishnamurti hasn't got any wife or children or anything. He will be there, he is a Siddha. And everything that he has done, but there has been absolutely no change in what you call manifestation. That means all Siddhas are ignorant only. माझ्या गुरुकृपेने ज्या उपाधी तुम्ही मग मोकळा आहे, भले ब्रह्मांड बोले आणखी येऊन देत, आणखी जाऊन देत, माझ्या वस्ती जाण्यामध्ये त्याचा गंधही येणार, नावच येणार नाही. Due to grace of my Guru, I am free from all these ideations. Let Brahmandas come, appear and disappear, but nothing will affect me. जगातल्या अनुभवामध्ये कोणत्या तरी अनुभवाचा परिणाम माझ्यावर खूप काय होणार. माझे वस्तीचा आणि वास्तव रूप काय आहे शब्दाने बतायला असं नाही. शब्दाने दाखवता येईल, शब्दाच्या अर्थामध्ये नाही. काळाने माप काढील माझं नाही. त्या पूर्ण काळातून कोळ्यामध्ये नष्ट होते. म्हणजे त्या काळाला माझे माप करता येणार नाही. मी कोण, कसं आणि कुठे आहे. ही मिळवलेली सिद्धी नाही माझी आहे, स्वाभाविक सहसिद्धी आहे. अविनाशत्व म्हणजे काय ते माझ्याशिवाय मी नाही. परत निष्काम परब्रह्माचा उपयोग काय नाही. मला ब्रह्म निष्काम शेवटी कशाला मानलो आहे. परब्रह्म निष्काम त्याचा उपयोग आहे. आणि ज्याचा उपयोग आहे त्या उपयोग आहे त्याचा उपद्रव भोगल्याशिवाय राहणार. ज्याचा तुम्हाला उपयोग वाटतो त्याचा उपद्रव भोगल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही. You see, whatever worldly experience I get, how is that experience going to affect me? Nothing at all. And my measurement cannot be done in terms of time at all. You have some experiences, you try to get the
benefit out of the experiences, but remember that whatever is going to be of use to you is ultimately going to harm you. Wherever there is use, there is disuse also in this world of duality. म्हणजे तुम्हाला करायची गरज नाही. ते तुमच्या अधिक आवडीत आहे काय असेल ते, म्हणजे तुम्हाला आवडते तुम्ही त्याला कौशल करा, ते तुमच्या महापदवाचं कारण आहे. पण भले परमार्थ होते. You see, whatever you like, he said, is going to create harm for you. Even if whatever you like most is in the end going to be most harmful for you, whether even when it is paramartha. तुम्हाला काय कळते आणि आवडते आणि त्याच्यावर तुमची श्रद्धा आली आहे, जिथे तुमच्यावर कळते नाव जिथे श्रद्धा आहे ते तुमच्या उपद्रवाचे महाकारण आहे. You see, whatever appears on you as knowledge and you try to understand and you like it, then it is going to be a cause of very great sorrow for you. आता या दोन मुली काय कार्य घेतलं याच्यात, कोण? या दोन मुली आहेत. हा. हो. आणि ते विद्यादान करतात. हो. आता कधी 50 वर्ष करते, मग 50 वर्षामध्ये विद्यादान केले, विद्यादान आणि ह्या ज्यांना विद्यादान केले सगळे नाही हो. You see, these two girls are doing great service to people by spreading knowledge. After 50 years, whatever they have done, along with themselves, everything is going to disappear. हे तर आम्ही राहता दोन्ही हयात असू शक्य नाही. कोणत्याही योग्यतेच्या व्यक्ती स्मरणात, कोणत्या योग्यतेच्या व्यक्त स्मरणात. कोणत्या योग्यते व्यक्ती व्यक्त स्मरण सत्यनिष्ठ असणे शक्य नाही. Individual will last eternally and his manifested will never last. Whatever lasts is whatever he has added to that consciousness in the form of thought. Said something about Nishka. Out of this likes and dislikes, what will you be? Nishkam Parabrahma, that Parabrahma, when it comes to the stage of Parabrahma, he has no desires or no likes. But then he connected that with this life. I don't understand Marathi very well. निष्काम परब्रह्माशी या जीवनाचा आपण संबंध काही जोडला होता जीवनाचे. आणि सगळ्या तळमगाला कशाला उदाहरण जमीन आधार आहे. जमीन काय करत नाही पण जमीन आधार आहे. तसं ते निष्काम परब्रह्म आहे म्हणून ते सकाम ब्रह्म निर्माण होऊन धुमाकूळ घालतोय. You see, because that Nishkam Parabrahma is, this manifestation has appeared and is doing what it pleases. And this ground is here, this world is here. Without its knowing, without its knowledge, it has appeared, its own knowledge. As we have also appeared without our own knowledge, this knowledge itself, right? Manifestation is Sakam, but the support of the Sakam is absolutely Nishkam. That was his point. The earth is supporting all people.
is what is he refers So to. the main time Just as the earth is the support for all the activities of all the people here. Similarly, he is the support, or you can say behind all the activities of the world. because Maharaj called this Sthiti or Ah. Swarupa Sthiti. Yeah. If you want to get to that, does it mean that you also act like that? You do Nishkam Karma, you don't care what happens. Let it happen. ते म्हणतात की जर आम्हाला परब्रह्माची अवस्था प्राप्त करायची असेल तर असंच वागायचं का निष्काम कर्म करूनच तिथे करता येईल का, अशा प्रकाराने त्या जीवनाच्या विषयाचा आपण सांधा जोडला होता का. मन शब्दाने तुम्हाला काय बरं वाटतं का तुम्ही हवे ते शब्द वापरा, तुमची नावं घ्या. पण तुम्हाला पूर्वी कधी दुःखाचा सुखाचा झालेला नाही, आता नाही, पुढे होणार. तुम्ही ही जी ओळख काय धरून वागता त्याच्यामध्ये तुमचे प्रश्न येणार आणि मी म्हणतो तुमच्या बरोबर आहे. सावध काळ, पण काळच खरा नाही तर मग. You see, if you want to discuss it through the medium of your mind, you are welcome to take out any meaning whatsoever. But whatever is done has limits. Limited. It is all limited activity. आहे घरून तुम्ही बघणार त्याच्याकडे सजीव चैतन्य आहे. सुखी माती किंवा सजीव आहे, तुम्ही कबूल करता का. एकदम सुखीमध्ये धोरडा होतो. निर्जीव आहे का, त्याच्यामध्ये पाणी पडलं की ओली झाली की अंकुर येतात, बीज टाकायला नको. आज मुंबईमध्ये किती घराच्या वरती जंगल वाढलेलं आहे अवतरणाचे, कोणी बीज पेरलं आहे. You see, you divide this manifestation into organic and inorganic. But if you soak the soil, there will be some organic growth through it. You may call it inorganic, but it is all organic manifestation. The whole of manifestation is organic. आता ही सुकी माती सजीवाची म्हणणार काय. You will not call it पण त्या सुकी मातीला तुम्ही भिजवले, भिजलो पावसाने, मग त्याच्यातून ते तणगाव निर्माण होईल. त्याचे बीज बीज म्हणजे तुमचं अन्न आहे आणि त्या सुक्या मातीतून निर्माण झालेलं. this soil when soaked will surely produce some kind of sprouts, and those sprouts are your food. It has also, that your food also has come out of near earth. चैतन्य या दिसते ना, एकूण हे सगळं चैतन्य आहे. हे असं दिसल्यामुळे पावसाचं पाणी होतं. All this is organic. All this is consciousness. Before it came to this form, it was only water. आता आम्ही म्हणतोय सगळं तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवात पाहिजे, तर तुम्ही असं तुमच्या प्रेमाचा आग्रह धरून ठेवा. आत्मप्रेमाचा आग्रह असं ते सोडू नका. You see, if you want this experience, you insist on yourself, your own Atma Prema. Don't leave for a moment. You insist. गुरु नको, ब्रह्मा नको, शिव नको, विष्णू नको, काय नको. अनायासाने तू असल्याचे ज्ञान अगर तुझ्या जवळ आहे, ते ज्ञान अगर धरून शिवाय ध्यानात काय धरू नको. ध्यान करते जागृत आहे तेच ठेव. म्हणजे काय बोलतो आम्ही हे सर्व तुला बरोबर तुझ्या अंगातून दिसेल, त्या अगराच्या. You see, there were several gods and goddesses. Only the knowledge I am. Only keep on realizing that. Keep on knowing that I am. And through that insistence, you will know the state that you want to reach.
हे जर तुला शक्य झालंय तर तुझ्या दर्शनातून ती गुरु निर्माण होतील, महात्मे निर्माण होतील, काय काय निर्माण होईल तुझ्या दर्शनात. पण तुझं दर्शन म्हणजे काय तुला कळेल, त्यांना कळेल की आपापल्या समृद्धी निर्माण आहे, देव आहे, ब्रह्म आहे, ते आपापल्या कल्पनेवर तुला नावं देतील, पण त्याप्रमाणे तू नसणार, पण असणार. If you insist and through this insistence you live, you exist, then many people will come for your darshan and they will give you various names like he is Brahma, he is Vishnu, he is great, this, that. But they will say that he is like that. You are like that and yet you will not be like that in the end. You will not be like that. काय म्हणजे मला अंदाजच दर्शन नाही. स्वतःचे स्वतः विश्वरूप खेळून स्वतः ते प्रोग्राम रूप घेऊन अदृश्य झालं ते भासवते. अरे पुन्हा जगाच्या तसं आहे, एवढं आम्ही मेलोय ना, पंचभूताची राग रांगोळी झाली म्हणून सांगते, पण पुन्हा आपला पंचभूताचा भाव झाला आहे, त्याच्या वार्तेला जाऊ नये ते बरं. While I am here, witnessing several evolutions and involutions, dissolutions and pralayas, how many things have happened, but I am whatever several 5 elemental bodies have appeared and gone, and still it is there. It still is. कळायला लागला बायको गेली, बायकोने नवरा केला, संसार संसार करायचा. कशाला केलं बायको नवरा? केवळ कर्म काळ समन करण्याकरता, काळ परवडण्याकरता कर्मणूक आहे. मग पोरं झाले, मग झाले 4 कर्मणूक झाली. कर्मणूक शिवाय संबळ उभा राहत नाही, फक्त गाढ झोपेल. कर्मणूक जाणणारे जेव्हा विसरते आपणाला आपण, तेव्हा कर्मणुकीची गरज नाही, तिथं थोडा आराम. म्हणजे अख्खा राज्य तुम्ही कर्मणूक करता, काय करता, देवभजन करता, काय कर्मणूक काय करा काय तेव्हा मला त्याला विचारायचं तुला काय करायचं? लग्न ही जी संस्था आहे, लग्न ही जी संस्था त्या संस्थेपासून स्वार्थाला सुरुवात झालेली, अहंकाराची सुरुवात या संस्थेपासून. अरे पण हे तू केव्हा केव्हा म्हणतो, ही तुझ्या केव्हा ओळखीची झाली? ती आणि तो प्रकृती पुरुष ही केव्हा ओळखलं? आधी असला पाहिजे की नको? त्याच्या आधी तू असला पाहिजे की नको? की त्याच्यातून निर्माण झाल्यानंतर तू त्याला ओळखतोय प्रकृती पुरुष? भावाचा परिवार करण्याकरता हा तुझा परिवार वाढलेला आहे. शिवाय तुला उद्या राहता येत नाही. ज्याची तर प्रगती म्हणून नावं घेतली आहे त्यांच्याशिवाय तुला उभं राहता येत नाही. पण ज्याच्यातून तू नाही झालाय तू अनादी आहे. व्यवहाराची सुरुवात या प्रकृती पुरुषापासून झालेली आहे ना. प्रकृती पुरुषाची सुरुवात कोणापासून झाली आहे?
शब्दातून शब्द बोलतोय शब्दाचा अनुभव तुला नव्हता याची लक्षात आहे अनुभव येतोय भगवान श्रीकृष्णाला छान विचार मालकी पण आहे त्याच्याकडे पण तो अनुभव म्हणजे उपद्रव असतो की नाही विना उपद्रव अनुभव असतो बोला तर विचार फक्त सांगितलं तुला आणि ते गणपती हळद आणि तुला आणि गणपती त्या द्रवातील द्रवलेल्या द्रवातील तुझा अनुभवी द्रव आहे आणि तू त्याला जगतोय पण द्रवलेला द्रव आहे तो द्रव शब्दाचा अर्थ लाभ कळतो का तुला सुखाचा भाग दाखवतोय पण उपद्रवाचे महाकारण आहे त्या द्रवल्या शब्दाचा अर्थ तू असले ते प्रेम तुला तू असले ते प्रेम त्या द्रवचा अर्थ प्रेम राजबीर सोडून हवं ते विचार शब्दाने विचार ना म्हणतो तुम्ही सांगता काय विचारलं The difficulty for all of you to understand is, he is speaking from whatever is. Whatever is cannot be described, cannot be conveyed, cannot be said anything about it because it is timeless, it is beyond words, beyond descriptions. He has to communicate with you, therefore he is embracing that I have seen, I have seen, I have seen that. What he has seen? He has seen the original movement, that is the consciousness. Original movement, original consciousness is non-personal, non-verbal. It cannot speak. In that consciousness, so many different consciousness appears, like you, like that. And you are asking all those questions from that angle. So there is absolutely really no relationship between this consciousness and whatever is. Because on whatever is, this is only an imagination. It is purely and simply an imagination. This is a fantasy. And you are all working in that fantasy and asking from that fantasy whatever is the truth. You will never be able to find out. So there is no answer. So he has to say that this is the very basis. Because for every dream there should be basis. For everything there should be basis. So on that original, whatever is, movement has appeared. And that movement is only an appearance. What is the meaning of appearance? It exists but it does not exist independently. So the appearance has come, and in that appearance, everything you are asking the question, when the appearance has come, first of all you have to understand this individual appearance, the personalized appearance, that is the personal consciousness I am. From that, you have to go to the non-personal consciousness, which is the very movement on whatever is. So he says it is only here, right now on the palm. When you take two different chemicals and when it becomes rain. It is there only. It is only for that time being. It is not in the past, it is not in the future, it is only in the now. So that you have to understand, this movement is only in the now. That now has no specifications at all. That we are not trying to understand. And we are only trying to understand from this state, which is an ignorance, which is actually moving all the time, changing all the time. Because, see, why is holding on to that tip? Try to find out what is that. That will reveal to you that that particular consciousness is unreal. When you know that unreal, non-personal, cosmic consciousness, whatever you call, that also is unreal. It has really never occurred. That's your only feeling. Therefore you are asking from the question of feeling, you are asking whatever is. You can never get the answer. So he all along is saying that so many avatars have come. Lord Krishna is in the form of Krishnamurti means what? The consciousness which was non-personal has become personalized in so many ways. Krishna came, Rama came, Christ came, but they are all in that original movement which itself is wrong. Is illusion, that's all. Wrong in the sense it never existed. And that which doesn't exist can never be destroyed. Therefore, the consciousness, the non-personal consciousness is beginningless and endless. It has no beginning, it has no end. Maya, that is why it is known as Maya.
And original consciousness is Maya, has no beginning, has no end. It will never end at all. This once you understand, everything is over for you. Then you are in your true state. So you ask the question, what should be done? You are never the doer. In the consciousness only you appear and you feel you are doing that thing. As long as you know that you are doing that, then you will take the credit or discredit. But once you know you are only not the doers, everything is happening in the consciousness, where is the question? How to do? In the sense you can't keep quiet. You must do it. There is no choice. But don't take the credit that I am doing it. Everything is happening. Watch it, observe it as it happening, and forget about the rest. That is what he has to say today. All along he is bringing you back to that particular point where the consciousness starts. When the consciousness is not there, then there is no difficulty for you at all. You are perfect, you are full. You cannot make even a statement of yourself. You don't know whether you exist or you don't exist. That is your true state. From that, what has happened? Consciousness appears. The moment consciousness appears, you have started knowing all these things you see. All this objective knowledge you are trying to get in. And that objective knowledge has no meaning because it is observed only in the consciousness which is an imaginary movement. प्रकृती कोण कोणाला नाव दिलं तू प्रकृती नाव कोणाचं घेतलं वेळास आत्मविलास अंक झालो ऐकला शब्द ऐकला ती स्वतःमध्ये स्वतः म्हणून निर्णयाकरता काय मिलाप होण्याकरता तो आग्रह झाला त्या तो मिलाप करायला बाजूला पण पुन्हा आणखी कोट्यावधी निर्माण झाले बोंब मागतो आत्मनिर्माणाचा सुख त्याचा परिणाम काय पाय घ्यावाला जागा मिळते माणसाने माणसं August 1979. मी ज्या वेळेस त्यांना तिथे भेटलो मद्रासला ज्यावेळेस त्यांनी ते बघितलं होतं माझ्याकडे ऍक्च्युली त्याच वेळेस त्यांना काहीतरी स्पॉट झालं की हा पोरगा आलेला आहे पण खावायला त्याला कसं समजलं मी एकटा नाही तुला हलायला गेला कसं समजलं विचारायला गेला कसं समजलं जागा जराचे कसं समजलं त्याला कायदा कानू काय त्या म्हणण्याला कायदा कानू काय आहे का असं मला समजत नाही बरोबर समजलं मला काहीच समजत नाही एकदम कच्चा राहून गेलो काय माहिती का बरं कच्चा याच्यातपणा गेला पाहिजे तुझा हा जो याच्यातपणा आहे तो गेला पाहिजे तो जाऊन दे हिंसक बंद पाहिजे तो लग्नावर ते लावला काटे बनवलं म्हणून नाही म्हटलं ध्यान पद्धतीने आपल्याला सगळा नकळत किती अवतार घेतलेले आहेत एवढ्या अवतार नाही त्याचे आपल्याला नकळत किती अवतार घेतलेले त्याला मिळणार लोकांची एरिया जागा आहे शेकडो एवढं कृष्ण रूप घेतलंय अमुक रूप घेतलाय तंकरून त्याचे अवतरण नित्य नित्य असते पण ते अवतरण नकळत असत कळतेपणाने भासते तो अवतरण आहे म्हणायचं ते नकळत येते तसे नकळत जाते नकळत त्याच्या यादीचे तुम्ही आहे तुम्हाला कळेल पण कळले रे राहणार नाही अकळवून जाईल आपलं हे आले केले कुठे कितपत आधी काय सगळं
अवताराचे अवतारपणा निघून जाईल. Maharaj is talking many times about the food that has become meat. Now this point has not become very clear to us to what exactly he has been meaning by it. हे त्यांना स्पष्ट होत नाही की अन्नापासून आपण नेहमी म्हणतो की अन्नापासून मी ही जाणी उद्भवलेली आहे. ते कसं काय आहे, काय स्पष्ट होत नाही आम्हाला. किती साधी गोष्ट आहे. राजा वनस्पती दिसत आहेत, झाड झाडोरा रंगवर, हे आमचे पूर्वज जीवन आहे. पृथ्वीतलावर जे दिसत आहे वनस्पती, झाड झाडोरा, पानं, फुलं, रंगवर, हे आमचे पूर्वज जीवन आहे. या पूर्व जीवनातून जो रस निर्माण होतो त्या रसात आंब्याचा स्वाद असतो. सायंकाळी बरोबर तू बोल नको. या जीवन रसामध्ये आंब्याचा स्वाद असतो. हे जर जीवन रस नसेल तर प्राणाजवळ गुण केव्हाही उभा राहणार नाही. त्या जीवन रसातून प्राण निर्माण होतो. गुण प्राण निर्माण झाला तर तिथे गुण निर्माण झाला. मग तुमच्या जंतू म्हणा, किडा म्हणा, काय काय म्हणा, मोठा त्याचा उच्चार होणे म्हणजे माग, त्याच्या पुढे काय. पण जीवन रसाचा अंश असेपर्यंत जाग आणि झोप, आणि जाग झोप असेपर्यंत आपण हृदयाचा आत्मा बोल टिकून घ्या. तुम्ही आपल्याला काय समजायचं ते समजा. जीवन म्हणजे पाण्याचाच आहे, पाणी. त्याच्यातून नाना वनस्पती, सरंगवर, नाना प्रकारची धान्य, कडधान्य, या सगळ्या कडधान्य आमचं सगळं काय आहे त्याच्यामध्ये आमचा आत्मस्वाद आहे, आत्मरस आहे, आमचं आत्मज्ञान आहे. आपण असं त्याचे ज्ञान त्याच्यात आहे. हे जाणणार व्यक्ती जन्म नाही, पण व्यक्तित्वाला पदार्थाविना दर्शन नाही. पदार्थ ज्ञानाचे दर्शन म्हणून श्रीवासून आपण समजून सहीच करणं बरोबर नाही. जे सांगितलं ते खरंच आहे ते त्यांना मोठं कसं बोलू. जीवन ही तुमची जीवन यात्रा, जीवन यात्रेची यात्रा, जीवन यात्रा आणि जीवन यात्रेची यात्रा तरी पाण्याच्या वेगवेगळे त्याच्या तुमच्या करता तुम्ही काय राखून ठेवता. तुमच्या करता तुम्ही आपल्याला काय राखून ठेवता. कोणत्या रूपाने, कोणत्या गुणाने. बदल मी त्या पोराला बिचकू नका. पण ते रसाशिवाय वर्षात मध्ये कोण खेळामध्ये सुद्धा असू शकणार नाही. वेळामध्ये वृक्ष गेले आम्हाला सोयरी वनाच्या रे काय ओळखलं असेल ते. आम्ही इकडे वेड्यासारखं भजन पण करतोय. हे ज्याने ओळखते ते भजन कसलं ओळखत. त्याच्या बंधाला अर्थ म्हणून स्वार्थ नाही ना, पण त्याचा स्वतःचा अर्थ त्याला लागला, त्याला स्वार्थ नाही.
वेळ पाहिजे की नको आमका तुमचं. Mr. Parikh asked the question today. You usually speak about the food, the essence of the food being beingness. So, will you kindly explain? Then he has given again the explanation which he always gives about this beingness. He said that without food, no organic being comes into being. Every organic being, whether it is an insect or a human being, he will depend upon food. And all these flowers, all these foliage is our ascendant state. You see, we were in this state before, and gradually shifting the essence, gradually shifting essence out of all the bodies that you have taken in order to enjoy or know this beingness. This human being has been evolved, and his I amness is only the quality of that body which you call I. It has nothing to do with any other thing. It is pure and simple quality of this beingness. Then now, the essential connection between the food, between the vegetation, and the fire life that arrived on this globe in ourselves, the human beings. We also understand the connection between the universal life and the personal life. And with whatever depth we search ourselves, we do not find anything which is not a part of the universal life, or which is not a part of the vegetation. That we understand because we talk to Maharaj, we listen to Maharaj number of times. But another question that arises in me is that have we got something in us which can act originally and does not depend for its action on the vegetable life or on our past or on the universal life? जसं आम्ही अंतःसंशोधन करतो तसतसं या सर्व पूर्ण अन्नाचा व्यवहार आणि आमचं स्वपण हे एकमेकांना कसे संबंधित आहेत आणि हे स्वपण वैश्विक जीवनाशी कसं संबंधित आहे हे सर्व समजून येतं. परंतु हे वैश्विक जीवन आम्हाला मिळण्यापूर्वी किंवा आम्ही त्याच्यात समरस होण्यापूर्वी आमच्यामध्ये असं काही होतं का की ज्याच्यामध्ये काहीतरी क्रिया घडली ज्यानी क्रिया केली. तुम्ही हे ऐकून आम्ही म्हणून कशाला बोट लावून बोलतो. आम्ही आणि हे आम्ही म्हणून कशाला बोट लावतो. आम्ही हे ना असं तू आम्ही You must have understood his question. So he says, Maharaj has asked him, when you speak about me, if there was anything in me before this universal life consciousness that had to act in order to experience this. So Maharaj says, when you talk of yourself, just point out which yourself is this. My question was a little different than you explained to Maharaj. What I was saying
that I know that any time I think, it comes off the universal life. Whatever I have read or heard or something, some connection with it. Whenever I make any effort, whether bodily or mentally, I see the past. But I am asking Maharaj, is it possible for this being which has come out of the food to do something which is totally independent of its past? Is it possible now at this moment? That's not original. Can I do any original action now, right now? Is it possible or not possible? He wants to know about that eye. But the question is not coming from the eye. वाक्यामध्ये मला लागू नका, त्याला लागू नका. The question is not coming from any desire to act. The question is a pure question arising out of this being, but it is a pure question, not with a desire. Any time I make any desire, even this question, if it comes from the desire, then it comes from the past. Though the question is asked by my body, is it possible to do some totally independent action of my past, of the vegetation? हे माय म्हणले ते माय विथ रेफरन्स टू व्हॉट? हा, सांगा What- महाराज. that's what महाराज हे wants to know. महाराजांनी सांगा. ते म्हणाले की आता मी आपल्याला प्रश्न विचारला, ही इच्छा झाली मला आपल्याला विचारायची, आणि ही इच्छा कशी झाली? भूतकाळात आणि ह्या देहाला आणि मनाला जे काही भूतकाळ आहे त्याच्यातून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मला असं विचारायचं आहे की भूतकाळाशी किंवा वैश्विक जीवनाशी काहीही संबंध नसताना मला यापुढे एखादी कृती करता येईल का किंवा विचार करता येईल का? सदा सर्वदाच करता येईल. सदा सर्वदा कोणताही विचार करता येईल. हुशार. परंतु आय लुक एवढं I look. म्हणजे तुम्हाला कशाला सगळा करता येणार आहे. तुमच्याशिवाय चंद्र सूर्य ताऱ्या तेज नाही आहे. त्यांच्या प्रकाशातून काय हे आमचं वनस्पती जीवन निर्माण झालेलं आहे. त्याच्या प्रकाशातून वनस्पती जीवन निर्माण झालेला आहे. ते प्रकाश सुद्धा तुमच्या आधारे होते. त्याचे 5 प्रकार, 5 नावे पंचभूत आहे, 3 प्रकारचे वायू, 3 गुण, व्यक्ती भावना, 2 प्रकृती पुरुष. त्याच्यात अंक जमते असे नाही. आणि तुमचे प्रारंभ काय जमते ते व ती पंचभूतामध्ये ती घसरघाई काय चालते, लढाई चालते. ते प्राण म्हणजे वायू आणि भूमीतील निर्माण झालेले रस त्याच्यात भरते आणि त्याच्यातून ते आकार निर्माण होतात. त्याला ते भोगावे लागतात प्रत्येक प्राण्याला. आपले कर्म म्हणतो, आपले प्राण म्हणतो, त्याच्याबद्दल ते बरोबर आहे. परंतु 5 नावाचे 5 क्रिया जी घडते आहे आणि त्यांचं दळणवळण लढाई चालूच आहे 5 भूताची. एका भूतातून शरीर पडत नाही, पण एक भूत दुसऱ्यापासून निर्माण झालेलं आहे. आकाशापासून वायू निर्माण झाला आणि ते वायूशी सगळं आकाशाचे घर्षण करत राहिला, आणखी वाढला. त्याच्यातून तेज निर्माण झालं, तेज आणखी वाढले, त्याच्यातून घाम सुटला, त्याच्यातून पर्जन्य निर्माण झालं. पर्जन्य पडला, तो साचला, मग त्याच्यातून चिखल निर्माण झालं. मळ साचून सुकला, ती पृथ्वी नाव आलं त्याला. आणि पुन्हा ती सुकी माती सजीव आहे आम्ही सांगतो. भिजली की त्याच्यात अंकुर आलाच पाहिजे. बीज घाला की नको घालू.
त्याला नळावरती मोठी जंब येतात. मुंबई सुद्धा गावात तर आहेत त्या नळावर कौलावर, पण मुंबई सुद्धा बघायला मिळते तुम्हाला. हे गवत आलेलं आहे, कोणी बीज टाकलंय, मग बीज कशाचं? पर्जन्याचा बळ निर्माण होतो, त्या मळाची चिखलात पिढली जायची. तुम्ही देवाबद्दल बावलं म्हणजे आपण समजू काय? सुखाची इच्छा करता, कधी सुखी होणारच नाही. आम्हाला आमच्या साध्या भाषेत सांगते, अरे वाढ वडिलांचे स्मरण करा, त्याची नीती न्यायनीती पाळा. कोण वाढवून पहिला पुरुष, पहिली स्त्री, यांच्या स्वभावातून हे सर्व निर्माण झालेलं आहे. पण ही तरी केव्हा निर्माण झाली? सगळं आधी महत्त्वाच्या आधी असूनही जो आपणाला आपण जाणवत नाही असा प्रभाव, आणि त्याच्यात त्याला जरा जाणवत म्हणून आली ते महत्त्व. त्याच्यात ते खाली दिसतात ते सगळं हिरवण्याकडे त्याच्यात आहे. ते दिसते भाषे ते त्याच्यातून ते पाच नावाचे 5 भूत निर्माण झाला, भूत म्हणतात. त्याच्यातून जे निर्माण होईल ते शिल्लक असणारच नाही. पंचभूतातून जे निर्माण होईल ते शिल्कीला असणार. पुन्हा तरी भूत आहे ना ते झालेलं आहे, होणार झालेलं आहे. आता त्याच्यात तुमची आमची गणना आहे. मग आता मी सांगितल्याप्रमाणे वनस्पती तृणगवत याच्यामध्ये आमचे पूर्वज आहे. जे ब्रह्मांड निर्माण होण्याच्या आधी होते ते रज आहे. आणि त्याच्यात रजोगुण आहे. मग त्याच्यात स्वाद म्हणून प्रेम गुण आहे, आणि पुराण म्हणून क्रियागुण या रजामध्ये. एवढंच हे बालिश, पण त्याच्यामध्ये अनेक जगाच्या फिल्म उतरलेल्या आहेत. अत्याप माणसापासून माणूस, माणसापासून जनावरापासून जनावर, ही आखरीची फिल्म कोण घेते? बुद्धीने घेतो. जनावरापासून माणसं होत का? माणसापासून जनावराला होत नाही. हे पूर्वज आहे. त्याच्या फिल्म अनेक युगाच्या तयारच आहे. जेव्हा चित्तात वाचतात तेव्हा नव्या, अगदी सगळं जुनं आहे. तुमच्याकरता तुम्ही काय आहात थोडे बघा. हे जगात काका मामा माणसं जमतोय ते माणूस म्हणून निर्वाहापुरतेच आहे. ते माणूस म्हणून निर्वाह करण्यापुरतेच आहे. ते त्याच्या पुढे नाही. तुला किती त्यांचं काय म्हणणं आहे ते पुन्हा. आता हे जे नुसतं बघायचं, तुम्ही बघा, या बघल्यानंतर काही होऊ शकतं का? स्वतःपासून स्वतः निर्माण नुसतं बघायचं का? असाच आपला Translate what Maharaj said. But it is so. I not heard it. No, thinking. Maharaj said, yes, you go on thinking. At infinitum you can go on thinking. That's what he said. Later on he said, it is because of your beingness only, all this vegetation, everything is. Even the sun and the moon, everything gets illumination because of your luminosity. Because your beingness, it says the 5 elements are formed.
And he says how the elements are, they begin to form, the space, and out of the space it becomes the air and all those things, these 5 elements. He says out of this Mahadbhut only, your being is only, these 5 elements are formed, they are at friction with each other. And then, with their friction with each other, they finally create this earth. And then whatever creation happens to that, it does not remain permanent. It will be in a continuous state of flux, continuously changing. Now in that, finally we take this body as ours, or each animal, insect, etc. They pick up their individuality by the food body shape. I think I put the from Maharaj that it is I who is responsible for the creation of the suns and moons and the whole universe, including my body, including my voice, including my thought. And I have to do only a little. From this everything has happened. The Purvaraja, the Purvaraja point, that I know the whole thing from Maharaj. That anything that is happening, there is a root, something which I have done once, of that this is happening. And it goes on happening. That I have been watching day after day after coming from Maharaj. Now I am asking the question, is it possible for me to do something totally new? मीच हे सर्व सूर्य चंद्राला प्रकाश देतो आहे. महाराजांकडे येऊन मला हे समजलं आहे की मीच चंद्र सूर्य मीच सूर्य चंद्राला प्रकाश देतो आणि मी सर्व हे मी आहे. हे विश्व जीवन म्हणजे माझच आहे आणि माझ्या हे सर्व जे काही घडत आहे ते घडत आहे मी केलं म्हणून घडत आहे. आता हे पूर्णतया समजल्यावर, याचा बोध झाल्यावर आता मी काहीतरी अगदी निराळ करू शकतो का? कोणापेक्षा? निराळा म्हणजे निराळ्याचा अर्थ काय? निराळा या शब्दाचा अर्थ काय? What do you say as totally different? Something which has no connection with the past whatsoever. Something which has no connection with the past that we see. हे जे घडतंय आणि घडलं आहे त्या भूतकाळाशी कोणताही संबंध नसलेलं काहीतरी निराळ. कालचा विषय होता त्या लक्षात विषय. रामकृष्ण प्रवचन अंबा माताला जगदंबा जग आणि आकाश या कोटीला गेले ते या रूपाला गेले. आता त्या अंबा मातेने जगामध्ये काय बदल करू शकते? मग दुसरे काय नाव घेतो तो ब्रह्मचारी कार्तिकेय रामदास कमालीचं तसंच केलं. आईचं तोंड बघायचं नाही. सुको म्हणजे इत्यादी म्हणतात नाही राजा हनुमान. पण याच्यामध्ये काय बदल केला आपण? त्याच्यातून निर्माण होऊन याच्या मने समाधान झाले. त्यानंतर त्यांना आपण असं स्वाद आहे का त्यांच्यात? भगवान शंकराने काम धरला आणि एकाचा अनेक झाला की कमी झाला. हे काय कोणाला पण काय आहे, कशाचं काय आहे? या विश्वसिद्धी दयामध्ये कोणीतरी बदल करू शकतो आहे का? कोणत्या ज्ञानाची निजात किती आत्तापुरती एवढी? चंद्र सूर्य कार्याचे मार्ग बदलतो कोणी? त्याचे निर्भाग कोणी बदलतो आहे का? अनेक अवतार होतात. अकल्पणे कळते पण निर्माण होते. कळते म्हणायला नंतर त्याच्यातून
विश्व त्याच्यात निर्माण होते आणि ते त्याला दिसते भासते. कसलं पण गेलं की अकळते पण म्हणून आहे. ज्या गोष्टी तुमच्या घरच्या आहेत मग त्या वडिलाच्या होत्या पूर्वजाच्या होत्या ते तुमच्या अकळतेपणे कळतेपण भोगता. कळतेपण भोगत नाही. बोला हॉस्टेलला जाते बोला. You see, Ramakrishna Paramhans performed some austerities or some kind of devotion and became himself the Jagadamba. Jagat, the whole world and water and everything, he became the universe. So also Kartikeya, Hanuman and all other brahmacharis, celibates, who performed austerities and they understood the truth. Now, when they realized the truth, what could they do? So many great men have come. What change, what different could they do till now? Because whatever has happened when you were not knowing. And the knowledge has come out of ignorance or total absence of knowledge. Knowledge has come out of total absence of knowledge. And when the knowledge goes, there will be nothing that will be known. And no different course can be given to what is going on today from infinity. Maharaj is only repeating. Now I feel that Maharaj is not doing anything to modify this world. He is not doing anything to modify my mental, my mind, my understanding, my intellect, my devotion. That can be done and many people are doing. If he does that, then he does in the same universal life. But I have a feeling that Maharaj is giving me something totally new, which I cannot see, you cannot see. Because we can see only this universal life. Our eyes can see only this. But something totally new that he is doing. So is he doing or not? रोज आम्ही आपल्याकडे येतो आणि आपण आम्हाला सगळं तेच ते सांगता, पुन्हा पुन्हा तेच. तरी देखील मला असं माहित आहे की आमची ज्या बुद्धीला, सगळ्या आमच्या जीवनाला जे वळण मिळत आहे ते नवीनच महाराज काहीतरी करतायत आणि ते करतायत हे कबूल करता की नाही? नवीन काही करता येणार, नवीन कोणी होणारही नाही. जे जुनेपणाने आहे त्याची एकमेकाला ओळख दिली जाते. नवीन काहीच करता येणार, नवीनाची गरजही नाही. म्हणजे जुनाट म्हणून जुनाट आहे त्याचीच एकमेकाला ओळख दिली जाते. नवीन होणार आहे. Whatever changes or modifications he is doing in our intellect or in our minds or consciousness, he says he is not doing nothing that is different. What he is doing is only bringing it before you, introducing to you newly what is ancient most, what is infinitely ancient. There is nothing new. परत तुम्ही याच्यात चिडले, रागवले, मला ते अंतर्याने मुली त्याच्यावर मला काय वाटणार नाही. त्याची ना घेतलं, मांडीवर घेतलं, ते खेळवलं तर लाथा मारल्या त्या पोराला, खोबारीच मारल्या आणि शेवटी हवल्याने मुक्तलं मांडीवर. किती महिन्याचं आहे? 3 महिन्याचं पोर. त्याच्यावर आई रागवत नाही, पण त्याला साथ पडते आणि आपल्याला साथ पडते असं माझ्या. You see, when you speak like this and even आता पाऊणच्या वर्षाचा मी 3 महिन्याचा मूल म्हणून बोलतो ना. तुम्ही 3 महिन्याचा मूल आहे आणि माझ्याशी बोलता. when you ask me questions
During the process, even if you get angry with me, I will have absolutely nothing to say to you because I do not feel it. Because a child of 3 months, when mother takes him or her in the lap, it kicks, it also slaps the mother. In the end, it dirties the mother's clothes also. But what she does is only to fondle him, to take her in his arms, in her arms, and even clean herself after cleaning the child. So exactly that way, I look upon you, even if your body is 75 years old. I see that point very clear. And another simile comes to in my mind when I listen to him, that I am like an artist who is drawing, painting, a great artist. And any time I paint something, Maharaj says, well, see the connection. This has connection with this river or this flower. When I do something totally abstract, then also he tells me, see the connection with my psyche and with my life and everything. You should see the connection. And in the process I get angry and maybe I threw the paint on him, but he doesn't care, he is still smiling. I understand all that. But my question is, now I stop painting. Now is this not something new that he has done? I stop, I don't want to ask further, but the question comes from the old question, will I do something when Maharaj will not be able to say that this is wrong? या सर्व प्रक्रियेमध्ये जे मी काही करतो, मी जे काही करतो, मी समजा एक कलावंत आहे आणि मी चित्र काढतो, तिथे मला असं महाराज येतात आणि म्हणतात, हे बघ, हे याचं संबंध आहे, हा असा संबंध आहे, हे जोडलेलं आहे. काही जरी मी केलं तरी मग कधी कधी मला त्यांचा राग येतो, मग मी त्यांच्या अंगावर रंग तो फेकतो, तरी ते त्यांना काहीच त्याचं वाटत नाही. पण तरी देखील महाराजांनी संबंध न दाखवता असं एखादं चित्र मी काढू शकतो का? पेंटिंग माझं बंद करून टाकलंय. महाराजांनी पेंटिंग बंद करून नवीन झालं म्हणतात. हे नवीन झालं. 3 महिन्याच्या बाळ आईच्या अंगावर 4 महिने झाले, वर्षाला 3 वर्ष, ते 25 वर्षाचं झालं बाळ. ते ज्ञानातून ज्ञान झालं की अज्ञानातून ज्ञान झालं? अज्ञानातून ज्ञानी झालं की ज्ञानातून ज्ञानी झालं? ज्ञानातून. अज्ञानातून. चाइल्डच अज्ञानातून ज्ञानी झालं. म्हणजे वरची बाजू अकळतेपणातून कळतेपण निर्माण होते आणि ती नानाविध प्रकाराचे दिसते आणि भासते. आता तुम्हाला आम्हाला साधीच गोष्ट समोरची, वगैर जीवन वगैर पाणी कोणती वस्तू निर्माण होते? दगड माती तरी हे पर्जन्य म्हणजे तुमचं जगजीवन नव्हे का? जगजीवन नव्हे का? विज्ञान शास्त्रज्ञ कशातून शोध लावताय? जगजीवनातून निर्माण झालेल्या पदार्थ ज्ञानातून शोध लावताय. विनापदार्थ कशातून शोध लावणार ते? साध्या गोष्टी नाही बघा. अकळपणे हे मला कळते पण भोगावे लागले की मला जाणवते आहे. आणि ते कळते पण सतत राहत नाही. कळते पण सतत राहत नाही. कळते पण सतत राहत नाही. सतत राहत हे कोणते? अकळते असणार म्हणते हे कळते पण सतत राहत नाही. अकलाजवळ स्वतःचा अभिप्राय असा काहीच नाही. तो अभिमान कुठला? अकलाजवळ स्वतःचा अभिप्रायच नाही. आहे वा नाही, त्याला अभिमान कुठला? आता पर्जन्यजन्य दिवी पृथ्वीला जे जे दिसते आणि घास काही प्राणी दिसत असेल
खगोलाची हा भूगोल आहे, भूगोलाची तुमची आमची वस्ती आहे. भूगोल पंचभूताचं मिश्रण आहे. भूगोल पंचभूताचं मिश्रण आहे. आणि त्या मिश्रणातून अनेक प्रकारचे सत्व निर्माण होतात. रे मानकर वैभवीय अंक तुमको विना पर्जन्य विना बोलो. मग त्याच्यातील दिव्य रत्न अवतारी निर्माण होतात. पृथ्वी जलसंपन्न आहे की नाही? खगोल आणि भूगोल त्याच्या तुमच्या करता तुम्ही अभिमानी राहायचे आपल्याला आपण मग काय पकडता ते बघा. हे माझे दृष्ट माझा नमून. आता तुमच्या कर्तव्याने पुष्कळ काय बदल झालेला असेल होतो. फक्त तो चिदानंदा पुस्तक आहे. चिद गुण पंचभूताच्या रूपाने व्यवहारतोय. तो अचित मध्ये निर्माण झालेला आहे. अकल्पना पूर्ण तुम्ही स्वर्थ घेतल्याशिवाय स्वार्थ कसला साधता? स्वर्थ घ्या, याला लायक आता काय पाहिजे ते मला